कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. देवगड तालुक्यातील रहाटेश्वर कालवेवाडी येथील विनापरवाना बंदूक बाळगल्याप्रकरणी येथील सुधीर रमेश ठुकरुल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. विनापरवाना ठासणीची बंदूक बाळगल्याप्रकरणी रहाटेश्वर कालवेवाडी येथील सुधीर रमेश ठुकरुल या संशयिताला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग सिंधुदुर्गच्या पथकानं पकडलं. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक अन्वेषण विभागाच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली. त्याद्वारे पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, रामचंद्र शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जामसंडेकर, हवालदार प्रकाश कदम, अमर कांडर यांच्या पथकानं रहाटेश्वर कालवेवाडी इथं छापा टाकला. तेथील रहाटेश्वर घोडेखिंड भागातील अशोक कदम यांच्या काजू बागेतील झाडाखाली पालापाचोळ्यामध्ये संशयित सुधीर ठुकरुल यानं विनापरवाना लपवून ठेवलेली ठासणीची बंदूक आढळली. पथकानं ही बंदूक ताब्यात घेतली. संशयित सुधीर ठुकरुल हा अशोक कदम यांच्या बागेमध्ये देखभालीचं काम करतो. या प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जामसंडेकर यांनी देवगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीनुसार संशयित सुधीर ठुकरुल याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.